नमस्कार मित्र मैत्रिणींनो, कल्पना रेसिपी मराठीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुळाचा शिरा बनवतो आहे. तर थंडीचे दिवस आहेत, गुळाचा शिरा आपल्या शरीराला खूप पौष्टिक आहे. तर शिरा बनवण्याकरता मी अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाडसर किंवा बारीक रवा घेऊ शकता. त्याच प्रमाणात अर्धी वाटी मी गूळ घेतला आहे. ड्रायफ्रुट्समध्ये काही काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता घेतला आहे. त्यानंतर मी विलायची पावडर आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. हवं तर तुम्ही थोडीशी जायफळ पावडर पण घालू शकता. आता आपण शिरा बनवण्याकरता गरम पाणी बनवतो आहे गुळाचं. तर अर्धी वाटी रव्याकरता मी त्याच वाटीनं 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण गूळ घालूया आणि मग हे पाणी गॅसवरती गरम करायला ठेवूया. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. गुळाचं पाणी बनेपर्यंत आपण रवा भाजायला सुरुवात करूया. कढईमध्ये मी 1 मोठा चमचा साजूक तूप घातले. गॅस मी लो टू मिडियमच्या मध्ये ठेवलेला आहे. आता आपल्याला हा रवा छान गोल्डन कलर येईपर्यंत आणि खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला थोडासा वेळ लागतो, 1-2 मिनटानंतर आणखीन 1 चमचा तूप घालूया. तर आपण जास्त ऑइली पण हा शिरा नाही बनवणार. तर 1-7 मिनिट लागतात आपला रवा भाजायला. तर बघा, 1-7 मिनटानंतर आपला रवा एकदम खरपूस भाजला आहे. रवा भाजला की त्याचा खूप छान असा सुगंध सुटतो. कलर पण बघा हलकासा चेंज झालेला आहे. तर या स्टेजपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, मग आपला शिरा खूप टेस्टी बनतो. आता मी यामध्ये ड्रायफ्रुट्स घातलेत, काजू आणि बदाम. मनुके आपण नंतर घालणार आहोत, कारण मनुके जर आत्ता घातले तर आपण रव्यामध्ये पाणी घालतो त्यावेळेस ते मनुके खूप शिजल्या जातात आणि फुगतात पण खूप, खायला चांगले लागत नाही. त्यामुळं आपण नंतर घालूया. तर 1/2 मिनिट मी ड्रायफ्रुट्स रव्याबरोबर छान गरम करून घेतलेत. आता आपण या स्टेजला गुळाचं पाणी घालणार आहोत. तर गुळाचं पाणी आपल्याला गाळणीनं गाळून घालायचं आहे, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा कचरा असतो, तो निघल्या जातो. एकदम पण पाणी नाही घालायचं, राहिलेलं पाणी आपण नंतर घालूया. कारण एकदम जर पाणी घातलं तर आपला शिरा खूप पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळं लागेल तसं थोडं थोडं आपण 2-3 टप्प्यामध्ये पाणी घालूया. तर बघा, आपल्या रव्यानं सर्व पाणी शोषून घेतलंय. तुम्ही जर जाडसर रवा शिरा बनवण्याकरता यूज करत असाल तर अर्धी वाटी पाणी जास्त गरम करा, कारण जाड रव्याला शिजण्याकरता पाणी थोडं जास्त लागतं. आता आणखीन थोडंसं गुळाचं पाणी घालूया. राहिलेलं पाणी आपण नंतर यूज करणार आहोत. पुन्हा याला छान मिक्स करून घेऊया. तर थंडीच्या दिवसामध्ये हा शिरा खाल्लेला खूप फायदेशीर आहे आपल्याला, तितकाच पौष्टिक हेल्दीसुद्धा आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा विलायची पावडर, 1/2 चमचा सुंठ पावडर घालूया. विलायची आणि सुंठ पावडरमुळे आपला शिरा खूप छान असा चवदार बनतो. लहान मुलांसाठी हा शिरा खूपच पौष्टिक आहे. तुम्ही त्यांनासुद्धा हा शिरा थंडीमध्ये बनवून देऊ शकता. तर बघा, आपलं जो रवा आहे त्याने सर्व पाणी शोषून घेतले. तर या स्टेजला जर तुम्हाला थोडासा कोरडा शिरा हवा असेल तर तुम्ही असा पण याला शिजवून घेऊ शकता. परंतु मला यापेक्षा थोडा मऊ लुसलुशीत शिरा हवा आहे, त्यामुळं मी राहिलेलं सर्व गुळाचं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि बघा, गाळणीमध्ये कचरा पण आपल्या गुळातला जमा झालेला आहे. त्यामुळं गूळ नेहमी गुळाचं पाणी तुम्ही गाळूनच घालत जा. या स्टेजला तुम्हाला थोडासा हा सैलसर वाटत असेल, पण जसजसा हा शिजल्या जातो तितकाच मऊ लुसलुशीत बनतो. आता आपण याला झाकण ठेवणार आहोत यावरती आणि मंद गॅसवरती 1-3 मिनिट याची वाफ काढून घेऊया. अशा प्रकारे झाकण ठेवून आपण वाफ काढून घेतली का मग तो शिरा खूप चांगला शिजल्या जातो,
अगदी मऊ लुसलुशीत बनतो, फुलल्या पण जातो. एकदा आपण याला हलवून घेऊया. हलवल्यामुळं काय होतं, सर्व बाजूंनी आपला शिरा व्यवस्थित शिजल्या जातो. तर बघा आपला शिरा किती फुललेला आहे. आता या स्टेजला आपण मनुके घालूया. तर पाहिलं तुम्ही, मनुके बिलकुल पाण्यामध्ये शिजल्या जात नाहीत, खायला पण टेस्टी लागतात. पुन्हा एक 2-3 मिनटाकरता आपण वाप काढून घेऊया. आता मी तुम्हाला जवळून दाखवते, आपला शिरा आता तयार आहे. बघा किती छान फुललेला पण आहे आणि किती मऊ लुसलुशीत बनलाय. बराच वेळ हा थंड झाला तरी तितकाच मऊ लुसलुशीत राहतो, बिलकुल असा ड्राय बनत नाही. जवळून दाखवते बघा, याचा कण आणि कण छान फुललेला आहे. शक्यतो हा शिरा तुम्ही गरमागरमच खा, खूप टेस्टी लागतो. आता आपण या प्रकारे पण शिरा सर्व करू शकतो. तर पाहिलं आपल्या शिऱ्याला कलर पण किती छान आला आहे गुळामुळं, आणि टेस्ट पण तितकीच अप्रतिम येते. तर तुम्ही हा शिरा नक्की बनवा, खाऊन पहा, आवडेल तुम्हाला. आता दुसऱ्या प्रकारे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घातलेत, काजू, बदाम, पिस्ता. आणि मग हा शिरा भरूया वाटीमध्ये. पूर्ण वाटी आपण भरलेली आहे, हिला असं दाबून घेऊया आपण. बघा आता मी छान दाबून घेतले आणि ही वाटी आपण या प्लेटमध्ये पलटी करूया. बघा, तर अशा पण प्रकारे तुम्ही शिरा सर्व करू शकता. किती छान याला शेप आलेला आहे पाहिलं. आणि आपल्या शिऱ्याचं स्ट्रक्चर बघा, शीत ना शीत किती छान फुललाय आणि किती मऊ लुसलुशीत झालाय. तर तुम्हाला माझा हा गुळाचा शिरा आवडला असेल तर नेहमीप्रमाणे माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.